जगातली सगळ्यात मोठी आणि धाडसी चोरी जिथं झाली, €88 मिलियन किमतीचे दागिने आणि जडजवाहीर ज्या अपोलो गॅलरीमधनं चोरट्यांनी दिवसाढवळ्या लंपास केले, त्या पॅरिस मधल्या लूर म्युझियमचं आणि भारताचं म्हणजेच भारतातल्या गोवळकोंड्याचं नेमकं काय कनेक्शन आहे? कशी आहे ही लूर म्युझियम मधली अपोलो गॅलरी? चला आपण या एपिसोड मधनं हिंडून येऊयात या अपोलो गॅलरीमध्ये. नमस्कार, मी संतोष कोल्हे आणि तुम्ही पाहताय जेथे जातो तेथे. गेल्या महिन्यामध्ये आम्ही सगळे कुटुंबीय पॅरिसला गेलो. माझ्या मुलाकडे, नीलकडे. नील पॅरिस ऑब्झर्वेटरी मध्ये ऍस्ट्रोफिजिक्स मध्ये PhD करतोय. आम्ही पॅरिसला येणार म्हटल्यानंतर पॅरिसच्या व्हिजिटचा त्यांनी परफेक्ट प्लॅन आखला होता. आणि मुख्य म्हणजे हे लूर म्युझियम बघण्यासाठी त्याने एक अख्खा दिवस ठेवला होता. पॅरिस मधलं हे लूर म्युझियम जगातलं सगळ्यात मोठं आणि महत्वाचं म्युझियम आहे. या म्युझियम मध्ये अनेक दालनं आहेत. त्यातली सगळ्यात महत्वाची ही अपोलो गॅलरी. 61 मीटर लांब आणि 15 मीटर उंच अशी भव्य गॅलरी आहे. या अपोलो आर्ट गॅलरीमध्ये फ्रान्सच्या शाही खानदानाचे दागिने, जडजवाहीर, रत्न, राजदंड, वेगवेगळ्या प्रकारचे हिरेजडित मुकुट अशा अनेक वस्तू डिस्प्ले करण्यात आलेल्या आहेत. या सगळ्या वस्तू काचेच्या कपाटात सीलबंद आहेत. हा मूल्यवान खजिना बघून अक्षरशः डोळे दिपून जातात. मित्रांनो, ह्या सगळ्या वस्तू आणि हे दागिने एकतर राजघराण्यातल्या व्यक्तींनी युद्ध जिंकल्यानंतर तिथून लुटून आणलेली आहेत, तर काही गोष्टी केवळ हौसेखातर राजघराण्यातल्या व्यक्तींनी करोडो रुपये खर्च करून बनवून घेतलेल्या आहेत, घडवून घेतलेल्या आहेत. आता हा दागिन्यांचा संच बघा. नीलमणी आणि हिरे यांचा वापर करून हे सगळे दागिने घडवण्यात आलेले आहेत आणि परफेक्ट मॅचिंग आहे. नाकातलं, कानातलं, गळ्यातलं परफेक्ट मॅचिंग. हे सगळे दागिने फ्रान्सची राणी ॲमेलिया हिचे आहेत. राजघराण्यातल्या परंपरेतले काही मुकुट आणि दागिनेही इथे डिस्प्ले करण्यात आलेले आहेत. जगभरच्या किमती हिऱ्यांचा वापर करून हे सगळे दागिने घडवण्यात आणले आहेत. चार्ल्स 10वा, 14वा फिलिप आणि नेपोलियन बोनापार्ट या राजांच्या परंपरेतले मुकुटही इथे ठेवण्यात आलेले आहेत. फ्रान्सची साम्राज्ञी युजेनी हिचा मुकुट आणि दागिनेही आपल्याला या संग्रहालयात पाहायला मिळतात. या विभागाची शान वाढवतोय तो हा सेन्सी नावाचा हिरा. तब्बल 55 कॅरेटचा आहे. फिकट पिवळ्या रंगाचा हा हिरा युरोपातल्या अनेक व्यक्तींकडे होता. लूर म्युझियम मध्ये येण्याच्या आधी याची मालकी अस्टर कुटुंबियांकडे होती. ज्या पद्धतीने हा सेन्सी हिरा घडवण्यात आलाय, त्याला पैलू पाडण्यात आलेले आहेत, त्यावरून अनेक तज्ञांचा अंदाज असा आहे की हा हिरा भारतीय बनावटीचा असावा. विशेषतः मोगल काळात हा घडवला गेला असावा. लूर म्युझियमचं आणि भारताचं थेट कनेक्शन सांगणारी वस्तू म्हणजे रिजेंट डायमंड. रिजेंट डायमंड हा भारतीय हिरा आहे. फ्रान्सच्या राजमुकुटापासून ते नेपोलियन बोनापार्टच्या तलवारीपर्यंत हा हिरा हौसेनं मिरवला गेला. हा मूळ भारतीय हिरा तब्बल 140 कॅरेटचा आहे आणि कोहिनूर हिऱ्यापेक्षाही जास्त महत्व या हिऱ्याला दिलं जातं. हा मूळ भारतीय हिरा भारतातून नेपोलियन बोनापार्टच्या तलवारीपर्यंत कसा पोहोचला याच्या मागची कथाही खूप गूढ, रंजक आणि आत्मक्लेश देणारी आहे. या हिऱ्याचं मूळ गोवळकोंडा हे आहे. गोवळकोंडा म्हणजे तेलंगणा राज्याचा भाग असलेला परिसर. कदाचित गोवळकोंडा हा ऐतिहासिक किल्ला तुम्हाला माहिती असेल. त्या परिसरामध्ये 16व्या आणि 17व्या शतकामध्ये हिऱ्याच्या खाणी होत्या.
इथे सापडलेले हिरे जगभर गोवळकोंडा डायमंड्स म्हणून प्रसिद्ध होते. या गोवळकोंडा डायमंडसाठी जगभरचे प्रवासी, व्यापारी, राजे, महाराजे या परिसराला भेट देत असत. 1687 साली कृष्णा नदीच्या किनाऱ्यावरच्या कोल्लूर खाणीमध्ये एका कामगाराला हा हिरा सापडला. कोणाचं लक्ष नाहीये म्हटल्यानंतर तो हिरा त्यांनी लपवला. त्याच्यातला स्वार्थ जागा झाला. खाणीच्या बाहेर आल्यानंतर त्याला असं लक्षात आलं की संपूर्ण गोवळकोंडा परिसराला औरंगजेबानं वेढा दिलाय. या वेढ्यातनं हिरा घेऊन कसं निसटायचं, त्याच्या समोरचा पेच. त्यांनी चक्क तो हिरा त्याच्या पायाच्या जखमेत लपवला आणि तो मद्रासच्या दिशेने निसटला. मद्रासला आल्यानंतर त्याने एका ब्रिटिश कॅप्टनची ओळख वाढवली, मैत्री केली. पुढे हळूच एक दिवस त्या ब्रिटिश कॅप्टनला हा हिरा दाखवला. हिरा पाहून ब्रिटिश कॅप्टनचे डोळे दिपले. मी तुला भारताबाहेर सुरक्षित पोहोचवेन, पण एका अटीवर. हा हिरा विकल्यानंतर त्याची जी किंमत येईल ती आपण अर्धी वाटून घ्यायची, अशी अट या कॅप्टननं त्या कामगाराला घातली. कामगार याला तयार झाला. बराच काळ कॅप्टननं त्या कामगाराला झुलवत ठेवलं आणि एक दिवस संधी साधून त्या कामगाराची हत्या केली आणि हिरा ताब्यात घेतला. पुढे त्यांनी हा हिरा जामचंद नावाच्या एका भारतीय व्यापाऱ्याला विकला. 1701 मध्ये लंडन मधल्या फोर्ट सेंट जॉर्जचे गव्हर्नर थॉमस पीट हे भारतात आलेले असताना जामचंदनं हा हिरा त्यांना दाखवला. हा हिरा बघताच थॉमस पीट त्याच्या प्रेमातच पडला. हा हिरा दिसायला अतिशय आकर्षक, नितळ आणि मन लुभावणारा होता. त्यानं जामचंदकडनं हा हिरा विकत घेतला. मुलाच्या बुटाच्या टाचेमध्ये लपवून त्यांनी तो लंडनला आणला. लंडनला आल्यानंतर एका कारागिराच्या साह्यानं त्याने त्या हिऱ्याला आणखीन आकर्षक बनवण्यासाठी म्हणून पैलू पाडले. 1717 साली फ्रेंच रिजंट दुसरा फिलिप याने हा हिरा थॉमस पीट कडनं विकत घेतला, चक्क 1,35,000 युरोला. आणि हा हिरा त्यांनी पहिल्यांदा आपला मुकुट सजवण्यासाठी म्हणून त्याच वापरला. इथून पुढे हा हिरा रिजेंट डायमंड म्हणून ओळखला गेला. फ्रान्सच्या राजघराण्याचा भाग बनला. 1722 मध्ये लुई 15वा यानं राज्याभिषेकाच्या वेळी आपल्या मुकुटातही हा हिरा मिळवला. 1792 मध्ये फ्रान्समध्ये जी राज्यक्रांती झाली त्यावेळी राजघराण्यातले अनेक दागिने चोरीला गेले. त्यात हा रिजेंट हिराही चोरीला गेला. परंतु पुढे काही वर्षांनी हा हिरा पॅरिस मधल्या छताच्या एका लाकडात अडकलेला सापडला. पुढे लष्करी खर्च भागवता यावा म्हणून हा हिरा बर्लिनचे उद्योजक सिगमंड जोसेफ यांच्याकडे हा हिरा गहाण ठेवण्यात आला. 1801 मध्ये नेपोलियन बोनापार्टने हा हिरा कायमस्वरूपी विकत घेतला. पुढे त्यांनी तो आपल्या तलवारीत लावून तलवारीची शान वाढवली. ही तलवार तो अभिमानानं मिरवत असे. पुढे हा रिजेंट डायमंड लुई 16वा आणि नेपोलियन 3रा यांच्या राजमुकुटावरही विराजमान झाला होता. आज हा हिरा आपल्याला महाराणी युजेनीसाठी खास डिझाईन केलेल्या मुकुटात आपल्याला दिसतो आणि 1887 सालापासून हा हिरा लूर म्युझियम मध्ये आहे. आजच्या बाजारभावानुसार हे रिजेंट डायमंडची किंमत $6 मिलियन एवढी आहे. रिजेंट डायमंडचा भारतापासून सुरू झालेला हा प्रवास जरी आपल्याला इंटरेस्टिंग वाटत असला तरी हा हिरा शापित हिरा म्हणून ओळखला जातो. कारण ज्या ज्या व्यक्तींकडे या हिऱ्याची मालकी राहिली त्या सर्व व्यक्तींना दुर्दैव, विश्वासघात आणि शोकांतिकेला सामोरं जावं लागलं आहे. ज्या कामगाराच्या हाताशी हा पहिल्यांदा हिरा लागला त्याची हत्या झाली. राजा लुई 16वा आणि मेरी अँटॉइनेट यांच्या मालकीचा जेव्हा हा हिरा होता तेव्हा त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. नेपोलियनची गोष्ट तर तुम्हाला माहितीच असेल. नेपोलियनकडे हा हिरा आला आणि त्यानंतरच काही दिवसात त्याला निर्वासित म्हणून घोषित करण्यात आलं. असं म्हणतात की रिजेंट डायमंडच्या अशांत आणि अस्वस्थ करणाऱ्या इतिहासामुळे त्याची प्रतिष्ठा जास्त वाढली. आज हा रिजेंट डायमंड लूर म्युझियम मध्ये लकापतो आहे. 19 ऑक्टोबर 2025 रोजी लूर म्युझियम मध्ये जी चोरी झाली ती याच अपोलो दालनात. राजघराण्यातले 8 महत्वाचे आणि मूल्यवान दागिने चोरांनी चोरून गेले. परंतु त्यांनी रिजेंट डायमंडला हात लावला. कदाचित त्यांना माहित असेल की हा रिजेंट डायमंड शापित आहे. 1687 साली रिजेंट डायमंड जसा गोवळकोंड्याच्या खाणीतून अतिशय शिताफीनं चोरण्यात आला तशीच चोरी लूर म्युझियम मध्ये 25 ऑक्टोबर रोजी घडली आहे. कशी झाली लूर म्युझियम मधली चोरी? साधारण सकाळी 9-9:30ची वेळ होती. लूर म्युझियमच्या मागच्या बाजूला शांत वाहणारी सीन नदी. या सीन नदीपासून येणारा रस्ता लूर म्युझियमच्या मागच्या बाजूला येऊन थांबतो. बरोबर 9:30च्या ठोक्याला एक फर्निचर लिफ्ट ट्रक हा त्या लूर म्युझियमच्या मागच्या बाजूला येऊन थांबतो. ट्रकवरच्या शिडीच्या साहाय्यानं दुसऱ्या मजल्यावरच्या अपोलो गॅलरीच्या बाल्कनीमध्ये काही जण उतरतात.
बघणाऱ्या प्रत्येकाला असं वाटतं की म्युझियमचं काहीतरी काम चालू आहे, कारण चोरट्यांनी पिवळे केशरी रंगाचे जॅकेट्स घातलेले असतात. त्यामुळे क्षणभरासाठी असा भास निर्माण होतो की कर्मचारी त्यांचं काम करताय. अपोलो गॅलरीचा दरवाजा कापला जातो, ते आत शिरतात. आतमध्ये खरं तर राजघराण्याचे सर्व दागिने हे सीलबंद कपाटात, सीलबंद काचेच्या कपाटात ठेवण्यात आलेले आहे. परंतु ही काचेची कपाटही कापली जातात आणि त्यातून राजघराण्याचे 8 महत्वाचे दागिने लंपास केले जातात. हे सगळं घडतं फक्त 7 मिनिटात. फ्रेंच राजघराण्यातले मुकुट, हार आणि काही महत्वाचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. घाईघाईनं परत जायच्या नादात एक मुकुट हा रस्त्यातच पडला. तो पोलिसांना नंतर सापडला. चोरट्यांनी चोरलेल्या दागिन्यांची किंमत सुमारे 88 मिलियन युरो म्हणजे जवळजवळ 820 कोटी रुपये एवढी आहे. पण अर्थातच याची जर सांस्कृतिक आणि ऐतिहासिक किंमत तुम्ही बघायला जाल तर खरं तर हा साठा अमूल्य होता. या चोरीच्या घटनेमुळे लूर म्युझियम पुन्हा एकदा चर्चेत आलं आणि मी नुकतीच या लूर म्युझियमला भेट दिली होती. त्यामुळे अपोलो गॅलरी विषयीच्या आठवणी अतिशय ताज्या होत्या. म्हणूनच लूर म्युझियमचं भारताशी असलेलं कनेक्शन तुमच्यासोबत शेअर करावं असं मला वाटलं. मित्रांनो, तुम्हीही कधी जर पॅरिसला गेलात तर हे लूर म्युझियम नक्की बघा. जेवढा तुम्हाला शक्य असेल तेवढा वेळ काढा आणि हे लूर म्युझियम नक्की बघा. म्युझियम बघायचं असेल तर ऍडव्हान्स बुकिंग शिवाय पर्याय नाही. ऐनवेळी तुम्ही रांगेत जाऊन उभं राहून तिकीट काढू शकणार नाही, कारण जवळजवळ महिना दीड महिना आधीच हे सगळं बुकिंग फुल झालेलं आहे. मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला हे लूर म्युझियम आणि गोलकोंडा डायमंडचं कनेक्शन? आवडलं ना? मग लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी म्हणून मित्रांबरोबर शेअर करा. आणि मुख्य म्हणजे अशाच प्रकारचा कंटेंट मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जेथे जातो तेथे. थँक्यू.